तर मित्रांनो, काय मग आता काय बरा मा तर आज हनुमान जयंती आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खरालेवाडीत हनुमान जयंती साजरी केली गेली. असा म्हटलं जातं की हनुमान सकाळी जन्म घेतात, त्यामुळे ह्यो कार्यक्रम सकाळपासून सुरू झालो तो रात्रीपर्यंत. यामध्ये दुपारी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद पण असतात, तसाच रात्री नाटक पण असतात. आणि ह्या वर्षी वाडीतील पोरग्यांनी चांगल्या प्रकारे भजन पण केल्याने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज या ठिकाणी पुण्यापूर्वी या ठिकाणी उठी काढलेली आहे. पुढे आपलं मान्यता करावं, पुढे आपलं सहाय्य राहावं, पुढे आपलं जन्मोत्सव साजरा प्रतिवार्षिकप्रमाणे आजच्या दिनाकडे करत आहे. मान्य करावं, पुढे आपलं खूप समाधान देऊन आई तुका प्रमाणे मुद्रा करावी, पुढे आपलं प्रवासा देऊन रक्षण करावं आणि तेव्हा आपली पार घ्या. नमस्तर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. सर्व देवता शक्ती ललिता. देवता आज या ठिकाणी हनुमान जयंतीचा उत्सव त्याचा आरंभलेला आहे. प्रतिवार्षिक सेवा होण्यापूर्वी तुला आपण ठरलेलं पण पाण्याचा विधानाला आपला ठेवलेला आपलं मान्यवर पुढे आपल्या हाताच्या वेळेपासून संपूर्ण जे काही कार्यक्रम आहे त्यात तो आपलं यश प्राप्त करून पुढे आपलं रंगदेवता आणावी. प्रत्येक कार्यक्रम चांगल्याकडे पार पाडावा म्हणून हनुमान जयंती त्याचं जन्मोत्सव हा तुला आपलं बनलेलं पण पाण्याच्या वेळात संरक्षण करण्यासाठी हा मार्गोपाय ठेवला आहे. मान्यता करावं, पुढे आपलं सहाय्य राहावं, त्याचा प्रवास काही लोक आपण म्हणाले मात्र पुढी या होणारी सेवा आपली काय परत हनुमान आलेले आहे दाखवण्यासाठी. मान्य करावं, पुढे आपलं काही दिलं काही फक्त येणारं हनुमान कार्य करावं, लोकांचा वाटा द्यावा. इच्छा विचाराकडे बदलून तिथपासून क्लेशाकडे शहराकडे उद्योग धंद्याकडे अवघावाकडे कुटुंबाकडे ईश्वर प्राप्त करावं, लोकांचा वाटा द्यावा आणि आनंदी आजच्या दिनाची वळण जेव्हा पार पाडण्याचा तो कार्य बदलावून होईल तेव्हा आपण तुम्ही घ्या. हे घ्या आता एक फेरी मारून बाहेर आणि दोन किंवा तीन दिवसाला 3 पैसा आहे 2 दिवसात आणि ह्या एवढा हो चालेल. पाठीमागे
आज या ठिकाणी आपली वाशी बाळगोपाळे सावंत कुटुंब अधिक निश्चित मनोकामना आणि आज जगदलवाडीतील सर्व बाळगोपाळे ही आपली वार्षिक जन्म उत्सवाची सेवा आज केलेली आहे. सेवेनंतर पूजन केलेलं आहे. त्यानंतर अंजलीची आता या ठिकाणी गोष्टी काढलेली आहे.
आता बाळस्वरूप दाखवून देवतेला दाखवून तुला आपलं पूजन केलेलं आहे. प्रत्येकाने आज तुला आपलं भरलेलं फळ पानात ठेवल्या, आज तुला आपलं ठेवलेलं आहे, रंगाफळ ठेवलेलं आहे, गोड पाण्यात ठेवलेलं आहे. मान्यवर पुढे आपलं प्रत्येकाच्या कुटुंबाकडे, आवडावाकडे, शेतीवाडीकडे, उद्योगधंद्याकडे पासून पैशापर्यंत प्रार्थनाकडे सामील होऊन पुढे या जगाकडे जे काही आजच्या दिवसाकडे संपूर्ण जे काही कार्यक्रम आयोजित आहेत ते कार्यक्रमाकडे, प्रत्येक कार्यक्रमाकडे तिथे आपली पूर्ण होईल आणि त्या ठिकाणी रंग देवता आपले आढावे, कार्यक्रम चांगले पार पाडावा, संरक्षण करावं. काही लोक प्रमाणे मतदान करावे आणि असलेल्या बालकोपांचं पुरा घालून रक्षण करून यावर पुढील वर्षाकडे आणून तेव्हा वाचपूरची मनोर आणि जगतात इच्छा परंपरा झाली असेल तर माझा आत्मा तुझ्या होती काही काळजी करू नको. एकच विचार तुझा आत्मा जरी माझ्या होती होती फिरू लागला तरी माझ्या अवंती राहिल्याचे विश्वास अवघड आहे. तेव्हा ते आनंद याचा आनंद तुझा अंजलीच्या सुता तुला माझा वैराग अंजलीच्या सुता तुला Hare